क्रिस्पी आलू टिक्कीसाठी 5 उकडलेले बटाटे, अर्धा कप पोहे आपण मिक्सरमधून काढून घेऊ. त्यात आपण तांदळाचं पीठ घालू आणि चांगला मिक्स करून घेऊ. आता मी उकडलेले बटाटे चांगले मॅश करून घेतले. त्यात मी पोह्यांचं पीठ आणि तांदळाचं पीठ टाकून दिलंय. आता मी एक टिश्यू पेपरवर काढून घेईल. जर तुमच्याकडे टिश्यू पेपरही नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, दुकानातून जाऊन घेऊन घ्या. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. देव तुमचं भलं करेल.